जर का तुम्हाला बिग बॉस साठी विचारलं तर तुम्हाला आवडेल का जायला? मला खूप आवडेल. मी साधारण मी फार पण नाही पाहिजे. मी साधारण एक 5 कोटी आठवड्याला दिले तर मी 10 आठवडे पण राहीन. 50 दिवसानंतर मला माहिती होतं की मी हा आउटराईट विनर आहे. स्ट्रेट म्हणजे काही हे नाही. पण इंडस्ट्रीमधले तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी तुम्हाला कोणाला बघायला आवडेल कंटेस्टंट म्हणून? सिद्धार्थ जाधव. नमस्कार, मी मधुरा शिदे आणि कलाकृती मीडियावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसचा सीझन 4 लवकरच आपल्या भेटीला येतोय. सगळ्यांनाच त्याची खूप उत्सुकता आहे आणि त्यानिमित्ताने आत्ता माझ्याबरोबर आहेत मराठी इंडस्ट्रीचे बिग बॉस म्हणजेच महेश वामन मांजरेकर. नमस्कार सर, कलाकृती मीडियावर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. थँक्यू, पुन्हा माझं स्वागत केल्याबद्दल मला खूप बरं वाटतं. सर, मला तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटतं, कारण आपण जेव्हा मागच्या वेळेस भेटलो होतो धक्काच्या वेळेस तेव्हा मी तुम्हाला म्हटलेलं की सीझन 4 होस्टिंग करायला तुम्हाला बघायला आवडणार आहे आणि तसं झालं. पण मधल्या पिरियडमध्ये खूप उलटसुलट बातम्या येत होत्या की हा शो तुम्ही नाही करणार आहात. पण ज्यावेळेस तुम्हाला या गोष्टीचं कन्फर्मेशन आलं की तुम्हीच करणार आहात हा सीझन, त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय होते? आय वॉज व्हेरी हॅपी. म्हणजे नक्कीच मला हा मी 3 वर्ष शो केला आहे आणि मी एन्जॉय केला आहे. म्हणजे माझं एक काय म्हणतात त्याला, मी फेअरली बरा केला आहे शो असं माझं मत आहे आणि तो लोकांना आवडतो. आणि सी काय होतं, 1-3 वर्षानंतर ना तुमचं एक अटॅचमेंट होती आणि मला खूप थोडंसं असं मिस करत होतो की मी अरे 3 वर्ष झाली माझी, संपलं माझं कॉन्ट्रॅक्ट. पण आय वॉज प्रिपेअर्ड फॉर इट की कोण करतोय काही प्रॉब्लेम नाही. बट देन परत आल्यावर मी आय वॉज मोर देन हॅपी. येस, डेफिनेटली. पण सगळ्यांचं असं चालू होतं की कोणतरी दुसरं येणार. पण जर का खरंच शोसाठी दुसरं कोणतरी होस्ट म्हणून आलं असतं तर तुम्हाला कोणाला बघायला आवडलं असतं? खूप लोक आहेत जे चांगलं, त्यातलं एक युनिक कॅरेक्टर देतं त्याच्यात. तशी काही लोकांनी खूप छान केलं असतं. म्हणजे सिद्धार्थ जाधवनी चांगलं केलं असतं, प्रवीण तरडेने चांगलं केलं असतं, मला वाटतं रितेशने चांगलं केलं असतं, आणि कोणी चांगलं केलं असतं, प्रसाद ओकने चांगलं केलं असतं. कारण प्रसाद ओककडे त्याडेनं शब्दांची पॉवर आहे, तो खूप छान बोलतो. बस आणि खूप असतं अजून, पण त्यांनी आणि वेगळं त्यातलं काहीतरी त्यांनी त्यांचं वेगळेपण आणलं असतं जे लोकांना आवडलं असतं. सर, तुम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे त्याचे तुम्हाला पटापट उत्तरं द्यायचे, ठीक आहे? सो सीझनमध्ये कंटेस्टंट्स कोण असणार याची तर सगळ्यांनाच उत्सुकता असते. पण इंडस्ट्रीमधले तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी तुम्हाला कोणाला बघायला आवडेल कंटेस्टंट म्हणून? सिद्धार्थ जाधव. जर का गौरीला विचारण्यात आलं बिग बॉससाठी तर एक वडील म्हणून किंवा शोचे होस्ट म्हणून तुम्ही तिला काय सल्ला द्याल? मी सल्ला देणार नाही तिला, जायचं तिने जाऊ दे, पण सल्ला नाही देऊ शकत. कारण तुम्ही या शोमध्ये काही करायला गेलात तर ठरवून करायला गेलात तर ते कधीच सक्सेसफुल होणार नाही. कारण तुम्ही त्या गिवन सिच्युएशनला रिॲक्ट करायला पाहिजे तुमची सद्सद्विवेक बुद्धी जागेवर ठेवून. शोमध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामधले सुद्धा लोक येतात, तर तुम्हाला राजकारणातलं आणि क्रिकेटमधलं किंवा कोणत्याही खेळामधलं एखादा खेळाडू तुम्हाला कोणाला बघायला आवडेल? मला गुलाबराव पाटील सरांना बघायला आवडेल. हे मस्त इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. आणि स्पोर्ट्समधनं मला कृष्णपचारी श्रीकांतला बघायला आवडेल, कारण ते खरंच एक कलरफुल कॅरेक्टर आहे. आणि जे पहिले 3 सीझन झाले त्यामध्ये कोणाला पुन्हा एकदा बघायला आवडेल? मेघा धाडे, मीरा जग्गा, जय दुधाणे, आणि कोण आहे, शिवानी. येस येस. सर, तुम्ही होस्टिंग करता, पण जर का तुम्हाला बिग बॉससाठी विचारलं तर तुम्हाला आवडेल का जायला? मला खूप आवडेल. मी साधारण मी फार पण नाही पाहिजे. मी साधारण एक 5 कोटी आठवड्याला दिले तर मी 10 आठवडे पण राहीन. सर, जी चावडी असते तर मला असं वाटतं ते कंटेस्टंट्सपेक्षा प्रेक्षकांमध्ये जास्त उत्सुकता असते की काय होणार आहे, कारण तुम्ही प्रत्येकाच्या मनामधलं बोलता. सो तुम्ही जे काही बोलता ते इतकं मुद्देसूद असतं तर ते तुम्ही आधी सगळे पॉईंट्स काढलेले असतात का तुम्हाला ते ऑन द स्पॉट सुचत जातं? नाही नाही नाही, मी काढलेले असतं, कारण ते सुचत नाहीत. कारण बरेच हे खूप पॉईंट्स येतात ना आठवड्याभरात, तर ते म्हणून मी लिहून घ्यायला लागलो. कारण आधी मी असंच बोलायचो ॲट रॅन्डम, पण ना बरेचसे पॉईंट्स मिस व्हायचे आणि मग असं वाटायचं अरे तो मिस झाला. आणि मग ते त्या त्या आठवड्यात बोलण्याचे ते पॉईंट्स असतात, पुढच्या आठवड्यात बोलण्यात ते काही पॉईंट नसतात, म्हणून मी ते लिहून घेतो. पहिल्या 3 सीझन्सचे जे विनर होते म्हणजे मेघा, त्याच्यानंतर शिव आणि मग विशाल, तर तुम्हाला त्यावेळेस किंवा 50 दिवस झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं होतं का की हे विनर्स होतील, किंवा तुमच्या डोक्यात असं काही होतं आणि तेच घडलं, असं काही झालं 3 सीझन्सच्या वेळेस? 50 दिवसानंतर मला माहिती होतं की मेघा आउटराईट विनर आहे. स्ट्रेट म्हणजे काही हे नाही. साधारण एक 75 ते 80 दिवसानंतर वाटलेलं की शिव कॅन बी अ विनर, तो जवळजवळ झाला असतो.
आणि हा पण विशाल पण साधारण एक 55 दिवसांत कळलं, कारण तो इतका चांगला खेळतो आणि तो टीम मॅन होता बरं. आणि काय होतं की लोकांना ते बघत असतात की सी जयनी काय केलं, मिस्टेक त्यांची काय झाली, ते जयच्या एनर्जीमुळे त्याच्याकडे सगळे गेले आणि इट बिकेम तिकडे खूप मेजॉरिटी, म्हणजे जय पण आहे, उत्कर्ष पण आहे आणि तो दादूस पण आहे. तर विशालची टीम तशी वीक आहे आणि अन ऑडियन्स विल ऑलवेज बॅक अ वीक टीम. तर तुमचा फेवरेट सीझन कोणता होता, तुम्हाला कुठचा सीझन होस्ट करताना जास्त मजा आली असं म्हणेल? काय होतं ना, दरवर्षी आपण होस्ट करतो आपल्याला तो शेवटचा सीझनच चांगला वाटत असतो, कारण आपण एक ग्रो होत असतो. त्यामुळे मला वाटतं की गेला सीझन मला वाटतं की वॉज द बेस्ट सीझन. सर, आता मला तुमच्यासोबत एक छोटासा गेम खेळायचा आहे ज्याच्यामध्ये मी तिन्ही सीझन्समधल्या कंटेस्टंट्सची तुम्हाला नावं सांगणार आहे आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्हाला एका शब्दात सांगायचं आहे. पहिलं मेघा धाडे. फायटर. शिवानी. फायर. मीरा. मीरा ब्रेड अँड बटर. जय. व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग कॅन्डिडेट, पण स्वतःच्या जरा व्यवस्थित खेळल्याचं विनर झालं असतं. पुष्कर. पुष्कर पुष्कर कुड नेव्हर बीन अ विनर. शिव आणि वीणा. रोमियो अँड जुलियट. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न की तुमच्या लुकची प्रत्येक सीझनमध्ये चर्चा होत असते आणि मी टायटल ट्रॅकमध्ये बघितलं आणि आत्ताही तुम्हाला भेटल्यावर एक गोष्ट ऑब्झर्व केली, एक कॉमन गोष्ट आहे तुमचा मफलर. सो ह्या सीझनमध्ये आम्हाला असं काही वेगवेगळे तुमचे मफलर्स बघायला मिळणार का, 100 दिवस वेगवेगळं असा काही लुक आहे? एका मफलरच्या कंपनीने मला स्पॉन्सरशिप दिली आहे आणि दे हॅव गिव्हन मी ट्रक लोड्स ऑफ मनी, पण एका कंडिशनवर की प्रत्येक शोला, प्रत्येक सीझनला आपल्या वीकला मफलर घालावा. I'm tied by a contract, you know. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. थँक्यू सो मच आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. रसिकहो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.